जर तुमका आमचो व्हिडिओ आवडलेलो असात तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा आणि घंटी मारू विसरा नका. हाय हाय हौशी खाव माका हगत झाला. अरे माझे पोट दुखता. ए भाई रे काय निवडणूक लढतोय काय कडकडला रे बाबा काय करतोय तू खाते काय मला पहिलं मी घातलं. अरे तुमचा मी लिमका देतोय बघ हवा झाला. अरे चल मी ना पहिलं. तुला लिमका देतोय मी थम्स घालतोय बाजू करो. अरे वोट माका झाला. कोण गेलो रे बाबा कोण गेलो. अरे बाबा आम्ही 20 मिनिटं असतो आतमध्ये गेलो तर येणार नाही भाई. तुला काय झालं तुला झाला 2 नंबर प्लीज माका जाऊन एक नंबर. आम्ही असतो तुला झाला आमचा कडकडा नाही असा. काय म्हणतात तुझ्या गुणाची सून काय ला काय गुटले तुझे पहिले तू अगाच झाला मरे माका. नंबर लायलो सर पाडी चल पण नंबर लाय चल. अरे हेडफोन आणि मोबाईल घेऊन खेळतात. अरे हेडफोन मोबाईल नाही तर मला अगाच झाला नाही. पोटात काय घडी देते वाटतं. मोबाईल असलो मा बरं रे बुलबुलान बाहेर सरका. आमचा मोबाईल झाला आता थोडा वेळ आता हंतर मी ऐकलं तू काय आता काय तर घडी घर राणीच्या बाहेर. A few moments later. दरवाजा व्हायला या लोकेशनला नको किती वेळ झालो ती वेळ मेल्या काय करता. हे चल चल ए काय रे ए कोणी आला